UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार. मला सीएम करा अशी शहानकडे मागणी केल्याच्या बातमीत कोणतंही तथ्य नाही. बैठकीत सीएम पदावर कोणतीही चर्चा नाही. अजितदादांनी दावा फेटाळ. अभियुक्त होण्यास सोमय्यांचा नकार. रावसाहेब दानवेंना पत्र लिहित खदखद व्यक्त. तर समितीतून नाव वगळल्यानं प्रसाद लाड नाराज असल्याची माहिती. लोकपोलच्या सर्वेत महाविकास आघाडीचं सरकार येण्याचं भाकीत. महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा तर महायुतीला 115 ते 128 जागांचा अंदाज. भाजपच्या अंतर्गत सर्व्हेनुसार भाजपला 62 ते 67 जागा मिळतील. रोहित पवारांचा दावा. तर अजितदादा गटाला 7 ते 11 जागा आणि शिंदे गटाला 17 ते 22 जागा मिळतील. रोहित पवारांकडून सर्व्हे ट्विट. पवारांच्या विचारांच्या उमेदवाराला संधी द्यावी. समोरच्या उमेदवारापेक्षा जास्त विकास करून दाखवू. स्वाभिमान यात्रेदरम्यान योगेंद्र पवारांचं आश्वासन. आता सगळ्यांनाच आमदार व्हायचं आहे. तरुणांना वाटतं पहिलीच संधी दवडता कामा नये. योगेंद्र पवारांच्या स्वाभिमान यात्रेवरून अजित पवारांचा टोला. मनोज जरांगे 16 सप्टेंबर पासून पुन्हा उपोषण करणार. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी लावून धरणार. मुंबई महापालिका कार्यकारी लिपिक भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांना मोठा दिलासा. भरतीतील 10वी आणि पदवी प्रथम प्रयत्नात उतरणीची अट रद्द. अर्ज केलेल्या उमेदवारांना नव्या अर्ज करण्याची गरज नाही. UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार.